नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जलप्रदूषण प्रोजेक्ट ॲपमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहेत. आपण विद्यार्थ्यांसाठी फ्रीमध्ये हा व्हिडिओ आणलेला आहे. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि ऑल नोटिफिकेशनवर सेट करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्याला भेटतील. प्रस्तावना, महत्त्व, उद्दिष्टे, कार्यपद्धती, निष्कर्ष, विश्लेषण, आकृती हे सगळे मुद्दे आपल्या या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशनवर सेट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या गरजू विद्यार्थी मित्रापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. त्यांना व्हॉट्सअपला शेअर करा, टेलिग्रामला शेअर करा. आणि याची तुम्हाला PDF पाहिजे असेल तर आपला व्हॉट्सअप क्रमांक याच व्हिडिओमध्ये कुठेतरी दिलेला आहे. तुम्ही त्या व्हॉट्सअपला मेसेज करा, मग तुम्हाला PDF टाकण्यात येईल. फक्त एक अट आहे, त्याचा पासवर्डसाठी काही मूल्य आहेत तर ते तुम्हाला पेड करावं लागेल. तुमच्यासाठी स्पेशल ऑफर आहेत. तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशनवर सेट करून आपल्या चॅनलची मेंबरशिप पण आपण घेऊ शकतात. ठीक आहे, चालेल. पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित पहा. पैकीचे पैकी गुण मिळवायचे असतील तर पूर्ण व्हिडिओ पहा, शेवटला व्हिडिओ पहा. आणि ह्याच व्हिडिओमध्ये आपला मोबाईल नंबर दिलेला आहे.
has made me who I am today. Failure gives you two choices. You stay down or you get up. Well, I'm up and I am fired up because I have figured it out. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.